हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत. तर खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत ना अशा वांग्यांचं बनतं जसे हिरवट असतात आणि ह्याच प्रकारची वांगी वापरल्या जातात खानदेशमध्ये भरीत बनवण्यासाठी. तर इथं मी एक वांग घेतलं हे वजनी म्हणाल तर हे पावशर आहे आणि तुम्हाला असं हलकं वांग बघायचं आहे. जास्त जर तुम्ही असं जड घेतलं तर त्याच्यात खूप मोठ्या बिया असतात, त्यामुळं हलकं फुलकं वांग घ्यायचं. आता पण वांग्याला थोड्याशा अशा टोचा द्यायच्या ते आणि ह्याला गॅसवरती भाजून घ्यायचे. म्हणजे काय होतं, हवा जी आहे वांग्याची ती बाहेर निघायला मदत होते. हे पहा अशा प्रकारे. आता आपण ह्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे संपूर्ण वांग्याला. हे पहा, आता इथे मी गॅसवर जाळी ठेवली आहे, त्याच्यावरती आपण हे वांग ठेवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम चालू करायची आहे. आणि छान असं आता हे वांग जे आहे आपलं बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं हाय फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. हे पहा, वांग्याचा देठ पकडून ना आपल्याला हे वांग ना आलटून पलटून असं व्यवस्थित सगळीकडून भाजून घ्यायचं आहे. वरून खालून इथे देठाजवळ आणि खाली व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे 5 मिनिटात भाजून होतं वांग. हे पहा व्यूअर्स, 5 मिनिटे झाली आणि आपलं वांग ना सगळीकडून ना व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आपण गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि हे वांग एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला ह्याचं साल काढायचं आहे. हे पहा व्यूअर्स, आता आपलं वांग ना छान असं थंड झालेलं आहे. तर आपण ह्याचं साल काढून घ्यायचं आहे. हे पहा, थंड झालं ना की अगदी सहज साल निघतं, त्यामुळं गरम गरम काढायला जाऊ नका, साल तुम्हाला भाजू शकतं. हे पहा, अशा प्रकारे संपूर्ण आपण वांग जे आहे ते सोलून घ्यायचं आहे. हे जे खानदेशी भरीत आहे ना, हे जळगाव साईडलाही करतात. ह्याला जळगावचं भरीत देखील म्हणतात किंवा खानदेशी भरीत म्हणतात. हे पहा, आता आपण व्यवस्थित असं वांग हे सोलून घेतलेलं आहे. तर आता आपण हे वांग छान असं कुस्करून घ्यायचं आहे. हे पहा, हे वांग इथे देठापासून तोडून घ्यायचं आहे छानपैकी आणि एकदा चेक करायचं आहे आतमध्ये कुठे कीड वगैरे तर नाहीये ना. हे पहा, नाहीये. तर आपण हे छान असं कुस्करून घ्यायचं. तुम्ही मॅशरनी देखील हे मॅश करू शकता. मी इथे हातानेच कुस्करतीये. एकदम छान असं मऊ असतं हे वांग, त्यामुळे छान असं याची एकजीव करून घ्या. तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल त्याने देखील मॅश केलं तरीही चालतं. हे पहा, एकदम एकजीव असं लोण्यासारखं मऊ असं मॅश झालेलं आहे आपलं भरीत. तर हे पहा, इथे आपण घेतलेलं आहे वाटण. तर इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 6 मिरच्या मी घेतल्यात. तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरची घ्या आणि ह्याचं आपण आता मिक्सरला जाडसर असं वाटून घेणार आहे, न पाणी टाकता. इथं घेतलेली अर्धी छोटी वाटी शेंगदाणे हे आपण फोडणीला वापरणार आहे. ह्या खानदेशी भरतामध्ये ना अख्खे शेंगदाणे टाकायची पद्धत आहे, त्यामुळं ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. हा व्यूअर्स, आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे 1.5 चमचा तेल आणि इथे सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे अख्खे शेंगदाणे. हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि सगळ्यात पहिले शेंगदाणे टाकायचे आहेत, म्हणजे थोडेसे हलकेसे ते तळले जातात. पहा, हलकेसे शेंगदाणे फ्राय व्हायला लागले की आपण ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं आणि 1 छोटा चमचा मोहरी आणि ती देखील या मिश्रणावर छान अशी तडतडून घ्यायची आहे. जिरी मोहरी देखील, म्हणजे शेंगदाणेही तळले जातात आणि जिरी मोहरीही तडतडली जाते. पहा, जिरी मोहरी छान अशी तडतडलेली आहे, व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे लसूण आणि मिरची ठेचलेली, जे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. तुम्ही पाहिजे तर खलबत्त्यामध्ये ठेचू शकता. हे पहा, लसूण आणि मिरची छान फ्राय झाली आहे.
लसूण मिरची फ्राय झाली की लगेचच ह्याच्यात 2 वाट्या कांद्याची पात टाकायची. ही पात मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. ही 2 वाट्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्या भरितामध्ये कांद्याची पात देखील जाते, जे आपलं खानदेशी भरीत आहे ना त्याच्यात. पातीमुळे ह्याला एकदम वेगळी टेस्ट येते. आता आपण छान अशी ही परतून घ्यायची आहे पात, ज्याच्यामुळे की ही थोडीशी अशी, हे पहा 2 मिनटं आता पात आपली परतून झालेली आहे छान तेलावरती. तर आता ना आपण ह्याच्यामध्ये वांग, कुस्करलेलं जे वांग आहे ते ॲड करायचं आहे. हे पहा. आणि ह्या भरीत जे आहे ना, ह्याच्यामध्ये हळदीच्या पावडरचा वापर केला जात नाही, हे असंच असतं. आता आपण हे छान असं एकजीव करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती तुम्हाला लो ठेवायची आहे. कारण आहे ना, तुम्ही जर कांद्याच्या पातीतलं पाणी जर कमी झालं तर हे फार कोरडं होतं भरीत, त्यामुळे गॅसची फ्लेम लोच ठेवा. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे पहा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे भरीत आपलं. कांद्याचं पात टाकली, 2 मिनटं परतली, त्यानंतर आपण वांग ॲड केलं आहे. तर वांग टाकल्यानंतर देखील हे 2च मिनटं परतायचं आहे, जास्त परतायचं नाही आहे, नाहीतर हे फार कोरडं होतं भरीत. हे पहा. आता आपण ह्याच्यात टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. व्यवस्थित मिक्स करूया. हे पहा, गरमागरम आपलं आता भरीत जे आहे ते रेडी आहे. हे भरीत मी तुम्हाला सर्व करून दाखवते. ही तुम्ही भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. पण जळगावला किंवा खानदेशात ह्याला कळण्याची जी भाकर असते ना त्याच्यासोबत खाल्लं जातं. आता ही मी तुम्हाला भरताची रेसिपी जी आहे ती सर्व करून दाखवते. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं गरमागरम असं वाफाळतं जे गरमागरम खानदेशी पद्धतीचं भरीत आहे. कसं दिसतंय मी तुम्हाला सगळीकडून दाखवते. दिसतंय ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. नेहमीच्या भरतापेक्षा वेगळा आहे, त्यामुळे एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा.